Bye.
दर्शन देऊंगे नारंगर, दर्शन देऊंगे नारंगर, पूजा करूंगे नारंगर, पूजा करूंगे नारंगर, सैनिटाइजर वापरू नारंगर, सैनिटाइजर वापरू नारंगर, डिस्टेंसिंग ठेवू नारंगर, डिस्टेंसिंग ठेवू नारंगर, दारूगढ़ सरकार आता दारूगढ़ सरकार, दारूगढ़ सरकार आता दारूगढ़, दारूगढ़ सरकार आता दारूगढ़ सरकार, दारूगढ़ सरकार आता दारूगढ़, डिस्टेंसिंग ठेवू दारूगढ़, डिस्टेंसिंग ठेवू दारूगढ़, दर्शन घेऊ दे दारूगढ़, दर्शन घेऊ दे दारूगढ़, दारूगढ़ सरकार आता दारूगढ़ सरकार, दारूगढ़ सरकार आता हेलो हाथी घोड़ा पाल की हाथी घोड़ा पाल की कन्हैया लाल की बोला श्री कृष्ण भगवान की सरकारला प्रतिसाद दिला सर्व नियमांचं काटेकोरपणे पालन केलं पण मला वाटतं आज
कोरोनाचे पेशंटची संख्या कमी होत असताना बाकीकडे सर्व उघडलं जातंय, मला वाटतं सर्व मार्केट उघडले, मॉल उघडले, हॉटेल्स उघडले, पण मंदिर उघडत नाही. मला वाटतं मंदिरातसुद्धा काही आठवी शेती टाकून जरी मंदिर उघडले तर मला वाटतं हा सर्व भारतीय आणि महाराष्ट्र लोकांच्या भावनेचा हा प्रश्न आहे. आज एकीकडे आमचे भारतीय सण असताना, आज श्रीकृष्णाष्टमी असताना सुद्धा मला वाटतं आज मंदिर उघडत नाही सरकार. हे सरकार खरं पाहिलं असेल तर मला वाटतं हे बिघाडी सरकारच्या भावनेशी, मला वाटतं काँग्रेसचा खरं काँग्रेसला असं धावण्याचा प्रयत्न करतं हे सरकार की आम्ही तुमच्याबरोबर चालतोय, आमचं हिंदुत्व मुद्दा सोडून तुम्ही म्हणाल तसा वागतोय. मला वाटतं हे सरकार तशा प्रयत्नाने चालण्याचा प्रयत्न करतंय, म्हणून आज आमच्या महाराष्ट्रातील सर्व हिंदू धर्माच्या आणि मला वाटतं नागरिकांच्या भावना दुखवण्याचं काम हे सरकार हे पाप करतंय. येणाऱ्या निवडणुकामध्ये मला वाटतं जनता यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, म्हणून आज आम्ही सर्व महिला असतील, आमच्या महानगरचे अध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी असतील, यांच्या माध्यमातून आज आम्ही घंटानाद केलेलं आहे. एवढंच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात मग पद्मालय मंदिर असेल, तरसोद मंदिर असतील, जिथे जिथे मंदिर असतील तिथे आम्ही आज घंटानाद केलेलं आहे. या सरकारला परत जाग आणून देण्याचं काम आज आम्ही घंटानादच्या माध्यमातून केलेलं आहे. मंदिरं उघडली गेली पाहिजे आणि मला वाटतं लोकांना दर्शनाला काही अटी शर्ती असतील. एका वेळेला जसं आपण लग्ना ठिकाणी 50 लोकांना देतो, काही मोतीमध्ये 20 लोकांना देतो, तर मंदिरात सुद्धा 20-25 लोकांना मला वाटतं काही अटी शर्ती टाकून मंदिरं उघडली गेली पाहिजे. खूप लोकांचा प्रश्न आहे आणि मला वाटतं हा आमचा भावनेचा प्रश्न, आमचा सध्याचा प्रश्न आहे, म्हणून या सरकारने मंदिरं उघडण्याचा 100% विचार केला गेला पाहिजे. मामा यानंतर भाजपचं काय प्लॅनिंग असेल? नाही, आम्ही सरकारला जाग आणून देण्याचा प्रयत्न करतोय आणि मला वाटतं लोक शेवट माऊली शेवट कायदा आता देण्याचं मला वाटतं लोकांनी करू नये, म्हणून आम्ही सरकारला विनंती करतोय. शेवट धर्माच्या भावना जर जास्त दुखवल्या तर लोक कायदा हातात घेतील आणि मला वाटतं मंदिर उघडून पूजा करायला सुरुवात करतील, तशी वेळ येऊ नये, म्हणून मला वाटतं सरकारने जागा होण्याची गरज आहे. आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या महाविकास आघाडी सरकारने जादळभद्री कार्यक्रमाच्या अंतर्गत मंदिर बंद, सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रम बंद केलेले आहेत. वारंवार महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचे लोक असतील, हिंदुत्ववादी संघटना असतील, सगळे लोक शासनाला निवेदनं देत आहेत, आंदोलनं करत आहेत, शासनाला विनंती करत आहेत की आपण मंदिरं उघडी केली पाहिजे. वारकरी संप्रदायाची किंवा महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची मंदिराप्रती नितांत श्रद्धा आहे. प्रतिकूल कालामध्ये समाजाला स्थैर्य आणि समाजाला धैर्य देण्याचं काम खऱ्या अर्थाने मंदिरामध्ये भगवंताच्या दर्शनानंतर प्राप्त होत असतं, पण तरीसुद्धा सरकार याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतं आहे. आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे एकीकडे हिंदुत्वाचा पुरस्कार करत आहेत आणि दुसरीकडे हिंदुत्वाचं आराधन असणाऱ्या मंदिरांना मात्र उघडण्याची परवानगी देत नाही, तेव्हा कुठल्या दबावात यांचं सुद्धा हे काम चालू आहे याचाही विचार खऱ्या अर्थाने शासनाने करण्याची गरज आहे. वारकरी संप्रदाय हा शांततेच्या मार्गाने चालणारा संप्रदाय आहे, तर शांतीमध्ये क्रांती असते. जर याच पद्धतीने जर सरकार वारकऱ्यांशी वागत असेल सूड भावनेने तर वारकरीसुद्धा येत्या काळामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. वारकरी हा समन्वयाने, समर्पणाने, शांततेने चालणारा वारकरी आहे. वारकऱ्याला टाळ कुठता कुठता टाळकं कुठण्याचा प्रसंग येऊ नये, खांद्यावरच्या झेंड्याचं उलट्या करून दांड्यात रूपांतर होऊ नये असं जर सरकारला वाटत असेल तर सरकारने लवकरात लवकर मंदिर उघडावी असे तमाम वारकरी संप्रदायाची भारतीय जनता पार्टीच्या आध्यात्मिक आघाडीची अपेक्षा आहे. भारतीय जनता पार्टीचा